नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एज्युकेशन यूट्यूब चॅनलमध्ये। आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन कोस्ट गार्ड भरतीची ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा तो स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत। तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। त्याआधी मित्रांनो, आपण या चॅनल नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून दररोज तयार होणारे व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील। तर बघा, ही इंडियन कोस्ट गार्डची indiancoastguard.gov.in ही ऑफिशियल वेबसाईट आहे। त्याच्यावर आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे। तर मग या ठिकाणी जी होम पेज आहे त्या होम पेजवर ऑपॉर्च्युनिटीज आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर एक इंटरफेस ओपन होईल। त्याच्यामध्ये आपल्याला सगळे टर्म्स अँड कंडिशन, लास्ट डेट दिलेली आहे। ऑनलाईन ॲप्लिकेशन 30 तारखेपासून सुरू झालेले आहे। त्याच्यानंतर क्लोजिंग डेट आहे 8 नोव्हेंबर। आणि या ठिकाणी सर्व इन्फॉर्मेशन, डिक्लेरेशन आपल्याला नोट्स वाचून घ्यायचे आहे। आणि त्याच्यानंतर या ठिकाणी हे ब्रांच आपल्याला सिलेक्ट करायचं आहे। आपल्या कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे, डोमेस्टिक ब्रांच आपल्याला सिलेक्ट करायचे आहे। आणि त्याच्यानंतर ॲग्रीवर क्लिक करायचं आहे। ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन तसेच आपले एज्युकेशन क्वालिफिकेशनची माहिती भरण्यासंदर्भाचं पेज ओपन होईल। त्याच्यामध्ये आपलं फर्स्ट नेम टाकून घ्यायचं आहे, मिडल नेम टाकून घ्यायचं आहे, कॅपिटलमध्ये टाकायचं आहे सर्व। त्याच्यानंतर लास्ट नेम टाकायचं आहे, वडिलांचं पूर्ण नाव, आईचं पूर्ण नाव। त्याच्यानंतर आपला ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे। ईमेल ॲड्रेस हा परमनंट टाकायचा आहे, जेणेकरून त्याच्यावर आपल्याला इन्फॉर्मेशन पर मेसेज येतात। त्याच्यामुळे ईमेल ॲड्रेस आपला परमनंट टाकायचा आहे। त्याच्यानंतर आपली जन्मतारीख टाकायची। या ठिकाणी त्यांनी इन्फॉर्म केलेलं आहे की जन्मतारीख हे 1/4/1998 ते 31/3/2002च्या दरम्यानच असावी। ते जन्मतारीख टाकून घ्यायची। आपली कॅटेगरी टाकून घ्यायची, सिलेक्ट करायची कॅटेगरी। त्याच्यानंतर मॅरिटल स्टेटस निवडायचं आहे, मॅरिड अनमॅरिड काय असेल ते। त्याच्यानंतर आपण आर्थिक दुर्बल घटक आहात का, EWS इकॉनॉमिकल विकर्स सेक्शन, म्हणजे आर्थिक दुर्बल घटक आहात का असेल तर येस किंवा नो करायचं। येस जर केलं तर आपल्याकडे त्याचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे। जेंडर निवडून घ्यायचं। त्याच्यानंतर आपल्याला स्विमिंग येते का, येत असेल तर येस, नसेल तर नो। त्याच्यानंतर आपल्याला राष्ट्रीय खेळाचं प्रमाणपत्र आहे का। त्याच्यानंतर आपल्याकडं आपण सर्व्हिसमॅन आहात का, तर त्या ठिकाणी निवड करायची। असाल तर येस, नसेल तर नो। या ठिकाणी पण तेच, तुमचे वडील सर्व्हिसमॅन आहेत का डिफेन्समध्ये, तर ते येस असेल तर येस, नसेल तर नो। आणि आपल्याला सर्व्हिस टाईप निवडायचा आहे। या ठिकाणी कोणता कोस्ट गार्ड हे आपण निवडायचं आणि त्याच्यानंतर आपला परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, राज्य निवडायचं आहे, मग आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे। आणि या ठिकाणी जे नंतरचं आपलं जर परमनंट ॲड्रेस आणि सध्याचा ॲड्रेस हा वेगवेगळा असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तो दुसरा पत्ता टाकायचा आहे। आणि दोन्ही ॲड्रेस एकच असतील तर या ठिकाणी क्लिक करायचं नाही। या ठिकाणी आपण वरचा पत्ता टाकल्यानंतर या ठिकाणी आपला जो चॉईस आहे तो आपोआप निवडला जाणार आहे आपल्या राज्यानुसार। तर या ठिकाणी आपल्याकडे NCC सर्टिफिकेट आहे का, असेल तर येस, नसेल तर नो, किंवा कोणत्या प्रकारचं आहे A-B-C ग्रेडचं ते निवडायचं आहे। त्याच्यानंतर आपल्या 10वीचे पासिंग इयर टाकायचं आहे। त्याचं जे आपलं सनदवर आहे सर्टिफिकेटवरचा नंबर, सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे। आपला बोर्ड निवडायचा आहे, युनिव्हर्सिटी निवडायची आहे। त्याच्याला आपल्याला टोटल मार्क आणि त्याच्यापैकी मिळालेले मार्क टाकायचे आहे। तसेच 12वीचं देखील आपलं 12वी असेल तर 12वीचं देखील टाकायचं आहे। BA झालेलं असेल तर BAचं टाकायचं आहे। पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर पोस्ट ग्रॅज्युएटचं टाकायचं आहे। त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपले फोटो आणि सिग्नेचर हे स्कॅन करून घ्यायचे आहे। आणि स्कॅन केल्यानंतर फोटोची साईज ही 10 ते 40 KB दरम्यान असणे आवश्यक आहे। आणि सहीची साईज ही 10 ते 30 KB दरम्यान असणे आवश्यक आहे। त्याच्यानंतर मग ते स्कॅन केल्यानंतर या ठिकाणी आपण एका ठिकाणी फोल्डरमध्ये सेव्ह करायचं आहे। या ठिकाणी चूज करायचं आहे। चूजवर क्लिक केल्यानंतर आपले फोटो ज्या ठिकाणी ठेवले असतील त्या ठिकाणी ते निवडून घ्यायचं आहे आणि ओपन म्हणायचं। ओपन म्हटल्यानंतर या ठिकाणी सिग्नेचर देखील तशाच पद्धतीने निवडून घ्यायचे आहे। ओपन करायचं। फोल्डर ओपन केल्यानंतर त्याच्यामधून ते आपण त्याला रिनेम करून नाव द्यायचं आहे की जेणेकरून ते चुकणार नाही। त्याच्यानंतर आपले एम्प्लॉयमेंट डिटेल्स टाकायचं आहे। त्याच्यामध्ये आपण जर सर्व्हिस पर्सन आहात तर या ठिकाणी ते निवडायचं आहे। सर्व्हिस पर्सन कोणत्या सर्व्हिसमध्ये आहात आपण ते टाकायचं आहे। आणि या ठिकाणी डिक्लेरेशन आहे, या ठिकाणी प्लेस टाकायचं आहे आपलं। आणि सिग्नेचर आणि हे जो शेवटचा कॅप्चा कोड आहे तो व्हेरिफिकेशन कोड या ठिकाणी टाकायचा आहे। आणि ते झाल्यानंतर पुन्हा एकदा माहिती 2-4 वेळेस चेक करून घ्यायची, कारण की चुकीची माहिती भरली तर आपला फॉर्म रिजेक्ट होणार आहे। त्याच्यामुळे 2-4 वेळेस माहिती चेक करायची, नंतरच मग या ठिकाणी सबमिटवर क्लिक करायचं आहे। सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपलं फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट होणार आहे। ॲप्लिकेशन वॉज ॲक्सेप्टेड। त्याच्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे,
तो येणार आहे, तो आपल्याला लिहून ठेवायचा आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर आपलं या ठिकाणी प्रिंट ॲप्लिकेशन करायचं आहे, प्रिंट ॲक्नॉलेजमेंट ते पण करून ठेवायचं आहे. दोन्ही प्रिंट आपल्याकडे ठेवायचं आहे. प्रिंट ॲप्लिकेशन केल्यानंतर या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन फॉर्म अशा पद्धतीने दिसणार आहे. या ठिकाणी आपला फोटो येईल, आपली सिग्नेचर या ठिकाणी येणार आहे, जे आपण स्कॅन करून अपलोड केलेली आहे. आणि अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आपली येणार आहे. याची देखील प्रिंट आपल्याला करून ठेवायची आहे. या ठिकाणी प्रिंटवर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी सेव्ह ॲज PDF करायचं आणि ती PDF सेव्ह होणार आहे. तर अशा प्रकारे आपण इंडियन कोस्ट गार्डचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्याची माहिती आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. तसेच या चॅनलवर नवीन असेल ते चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.